श्रावणात पाचूच्या हिरवळीनं जसा नेत्रसुखाचा आनंद मिळतो, तसा श्रावण वेगवेगळ्या खाद्यपदार्थांच्या सुखाचा अनुभवही देतो. अलीकडं श्रावण साजरा करण्याच्या पद्धतीत बरेच बदल झालेत, अगदी व्रतवैकल्यांपासून खाद्यसंस्कृतीपर्यंत. नव्या पिढीला जुन्या पदार्थांची ओळख करून देणारा हा दुवा आपण जपला पाहिजे. सोबत नव्या गोष्टींचं स्वागतही केलं पाहिजे. म्हणूनच आज गोमंतकच्या माध्यमातून आपण श्रावणासाठीची छानशी अशी रेसिपी करून बघूयात. पहिल्यांदा आपण पाहूयात अळूच्या पानापासून केलेले मेदूवडे आणि गोवन पद्धतीनं बनवलेली अळूची भाजी. नमस्कार, मी प्रगती परब. आज मी आपल्याला दाखवणार आहे अळूपासून मेदूवडे कसे तयार करतात ते. तर पावसाळ्यामध्ये आता अळू असते ना, त्याचे मी मेदूवडे आपल्याला कसे तयार करते हे दाखवते. चला तर पाहूया त्याची रेसिपी. आता अळूचे मेदूवडे बनवणार त्याच्यासाठीचे साहित्य दाखवते. ही डाळ आहे, उडीद डाळ आहे, ती भिजलेली आहे. लसूण आणि अद्रक, मिरची, कढीपत्ता बारीक केलेला आहे, हळद लागणार, मीठ, बारीक चिरलेला कांदा, नंतर डाळीचं पीठ लागणार, बेसन, थोडा मैदा लागणार, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू. आता ही अळूवड्याची पानं. आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. ही उडीद डाळ मी मिक्सरला लावून पिसून घेतलेली आहे. नंतर टाईम होणार ना, म्हणून पहिल्यांदा मी मिक्सरला लावून पिसून घेतली. त्यानंतर थोडा मैदा त्यात टाकला आणि थोडा बेसन पण टाकला. अशा पद्धतीने हे मिसळ मी बनवून घेतलं. हे बनवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शिनलेले अळू टाकले मी. आता हे बारीक चिरलेला कांदा आहे, ते आपण बॉलमध्ये घालूया. नंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया. नंतर त्यामध्ये कढीपत्ता बारीक चिरलेला. नंतर त्यामध्ये मिरची पूड, हे लिंबू. अळूवड्याला खाज येते ना, त्यासाठी हा घालायचा असतं, म्हणजे खाज त्याची जाते. नंतर मी हे पहिल्यांदाच घालवून ठेवले आहे. आता हे कांद्यामध्ये, ह्या मिसळमध्ये हे बारीक हे मिरचीला लावून घेतलेले पीठ त्यामध्ये आम्ही टाकूया. तर त्यामध्ये थोडं सोडा पण पाहिजे. आता मग ते मिक्स करून घेऊया. त्यात पाणी घालायची गरज नाही, कारण कांदा आहे ना, त्याचं पाणी सुटणार. चवीनुसार आपण यात मीठ घालायचं, त्यानंतर थोडी हळद पण घालायची. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण कढई ठेवूया. आता आम्ही कढई ठेवली. आता त्यामध्ये आपण तेल टाकूया. त्याच्यासाठी पण एक बॉलमध्ये पाणी घेऊया. पाणी घालायचं नाही आहे, त्यामध्ये खाली हात बुडवायचा आहे. हात ओला करून घ्यायचा, नाहीतर हे हाताला चिकटणार. तेल पूर्ण तापलेलं आहे. मी गॅस पण बारीक केला आहे आता. तर बारीक तेलामध्ये आपण हे असे गुळे करायचे ना पाण्यामध्ये. पाण्याचा हात घ्यायचा. पाण्याचा हात घेतला नाही तर हाताला चिकटणार. त्यानंतर असे ठेवायचं. मग तेलाच्या जवळ जायचं. वरून टाकलं तर मोडेल. हे बघा, गुळा केला, वरून नाही, अंगोठा लावायचा, नंतर सोडायचा. गोळा असा ठेवायचा हातामध्ये आणि मध्ये अंगोठा लावायचा. खाली एक बोट ठेवायचं आणि नंतर बोट काढायचं. हे वडे आता भाजलेले आहे चांगल्यापैकी. आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असे करपूस अळूचे मेदूवडे तळून झालेत. आता आपण गोवन पद्धतीची अळूची भाजी करूयात. ह्यावर पण कढई ठेवूया. ह्यामध्ये थोडं तेल घालूया. त्यामध्ये थोडं बटर घालूया. त्यानंतर अद्रक गार्लिक आहे, ती पण घालूया.
त्यानंतर कांदा, मग याच्यामध्ये टमाट घालूया कापलेलं. हां, चवीनुसार मीठ पण घालूया. नंतर हळदी पूड पण घालूया. नंतर हे घोटिये, आपण फणस खातो ना त्याच्या बिया आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे धुवून टाकायचे. हे पावसाळ्यामध्ये आता काजूच्या खाली पडलेले असतात. नंतर काजू सोडतात ना लोक, त्यानंतर हे पडलेले असतात ते नंतर उचतात. ते मी आणले. त्यानंतर आपण त्यात शिजवून घेतलेले वाटाणे घातले आहे. त्याला आता परतून घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये अळू घालूया. धनिया, बारीक चिरलेली धनिया पण टाकूया. थोडा मसाला पण टाकूया. गरम मसाला आहे, लाल तिखट नाही आहे. पण पाणी पण टाकूया. त्याच्यानंतर झाकून घेऊया. आपण लिंबू पण त्याच्यावर टाकूया. लिंबूचा रस टाकल्याने ह्याला जर खाज बी नसेल ना तर येत नाही. त्यामध्ये थोडंसं किसलेलं नारियल पण घालू, खोबरं. झाकून घेऊया. भाजी पण उकळली आहे. त्याच्यामध्ये ढक्कन उकळते मी, खाली ठेवते. त्याला पण एकदा हलवूया. तर अशा पद्धतीने मी हे अळूपासून मेनू वडे आणि अळूची भाजी बनवलेली आहे.